दाभोलकर खून प्रकरणात अटक करण्यात आलेले लोक सनातन संस्थेशी संबंधित असून त्यांचा राज्यात घातपात करण्याचा कट होता असा आरोप विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला आहे. सनातनवर बंदी घालण्याची मागणी गेल्या 2 वर्ष करतोय, मात्र मुख्यमंत्र्यांनी एटीएसचे हात बांधल्याचा आरोप त्यांनी केला. सनातनचे प्रमुख जयंत आठवलेंना अटक करण्याची मागणी त्यांनी केली आहे. दुसरीकडे गृहराज्यमंत्री दीपक केसरकरांनी हे आरोप फेटाळले. सनातनवर बंदी आणण्याचा प्रस्ताव नव्यानं पाठवण्यात आला असून तो केंद्राकडे पाठवल्याचं ते म्हणाले. आधीच्या प्रस्तावात त्रुटी असल्यामुळे नवा प्रस्ताव पाठवण्यात आल्याचंही ते म्हणाले. महाराष्ट्राच्या दहशतवाद विरोधी पथकानं सर्व माहिती सीबीआयला पुरवली असून एटीएस चांगलं काम करत असल्याचं केसरकर म्हणाले. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्यावर शरद कळसकर यांनाही गोळ्या झाडल्याची माहिती सीबीआय सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे सचिन आंदुरे बरोबरच कळसकरही प्रत्यक्ष मारेकरी असल्याचं तपास यंत्रणांचं म्हणणं आहे. कळसकर सध्या महाराष्ट्र एटीएसच्या ताब्यात आहे. एटीएसच्या पोलीस कोठडीची मुदत संपल्यानंतर त्याला सीबीआयच्या ताब्यात देण्याची शक्यता आहे. सीबीआयनं शनिवारी आंदुरेला अटक केली. 19 ऑगस्ट 2013 कळसकर आणि आंदुरे यांनी औरंगाबादहून पुण्यासाठी बस पकडली. 20 ऑगस्टला सकाळी दोघे शिवाजीनगरमध्ये पोहोचले. ओंकारेश्वर मंदिराजवळ त्यांनी बाईक घेतली. 6:40 दोघेही बाईकवरून ओंकारेश्वर पुलावर पोहोचले. दाभोळकर 7:10 सुमारास पुलावर पोहोचले. त्यांच्यावर कळसकरनं 2 तर आंदुरेनं 1 गोळी झाडली. आघाडी सरकारनं 2011 सनातनवर बंदी घालण्याचा प्रस्ताव पाठवला होता, तेव्हा तर दाभोलकर आणि इतर हत्या झालेल्या नव्हत्या. आता सनातनविषयी एवढी माहिती पुढे आली आहे, त्यामुळे सनातन संस्थेवर बंदी घालण्यात यावी अशी मागणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे. पुण्यात काँग्रेसनं आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. डॉक्टर दाभोळकर यांच्या हत्येप्रकरणी जालन्यातून अटक करण्यात आलेल्या श्रीकांत पांगारकरची भाजप आणि शिवसेनेनं पाठराखण केली. हिंदुत्ववादी विचारसरणीत तयार झालेला माणूस एवढ्या खालच्या पातळीवर उतरणार नाही, त्यामुळे या प्रकरणाची प्रामाणिकपणे चौकशी करण्यात यावी अशी मागणी भाजपचे माजी जालना शहराध्यक्षांनी केली आहे. गेल्या 48 तासात गडचिरोलीत मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसानं दक्षिण गडचिरोलीचा मुख्यालयाशी संपर्क तुटला आहे. दक्षिण गडचिरोलीतील दीना प्राणहिता वैनगंगा नद्या कोपल्या असून या नद्यांना जोडणारे छोटे नदी नाले पुराच्या पाण्यानं दुथडी भरून वाहत आहेत. परिणामी मुख्य राज्य महामार्गासह कित्येक महत्वाचे मार्ग बंद आहेत, त्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. दक्षिणेच्या टोकावर असलेल्या गोदावरी नदीत होणारा इतर नद्यांच्या पाण्याचा समावेश मंदावला आहे. छत्तीसगडसह ओरिसा राज्यात देखील तुफान पाऊस सुरू असल्यानं गोदावरी नदीनं विकराळ रूप धारण केलं आहे. 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसानं हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात हजेरी लावली आहे. हिंगोली जिल्ह्याची जीवनदायिनी असणारी कयाधू भरून वाहू लागली आहे, तर जिल्ह्यातील ओढे नाले आज ओसंडून वाहताना पाहायला मिळत आहेत. वसमत तालुक्यातील कवठा येथील नदी भरून वाहतीये. ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्प इसापूर धरणाचा नांदेडला जोडणारा उजवा कालवा या गावाच्या शेजारून गेलाय, पण कालव्यावरून वाहनं जायला रस्ताच नसल्यानं ग्रामस्थांना पाण्यातून वाट काढावी लागतीये. कॅनॉल होऊन 50 वर्ष होत आली तरी इथे पूल झाला नसल्याचं नवल व्यक्त होत आहे. दरवर्षी लोकप्रतिनिधींकडे आणि प्रशासनाकडे पाठपुरावा करून उपयोग होत नाहीये. नांदेड जिल्ह्यात संततधार पाऊस सुरूच आहे. संपूर्ण जिल्ह्यात पावसाची झड कायम आहे. पावसामुळे नांदेड शहरातील अनेक रस्ते जलमय झालेत. मुख्य मार्गावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. साचलेल्या पाण्यातून नांदेडकरांना मार्ग काढावा लागतोय. रस्त्यांसह शहरातील अनेक सखल भागांमध्ये देखील पाणी साचलंय, त्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. हवामान खात्याच्या अंदाजानुसार येत्या 24 तासात राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र तसंच मराठवाड्यातल्या अनेक भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता काही अंशी कमी होणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. पुरामुळे कापूस आणि सोयाबीन ही 2 पिकं गेल्या 3 दिवसांपासून पाण्याखाली आहेत. कापसाच्या पिकाला पावसाचा सर्वाधिक फटका बसलाय. पावसामुळे गोडपिंपरी राजुरा तालुके सर्वाधिक प्रभावित झाले आहेत. मोठ्या प्रतीक्षेनंतर बरसलेल्या वरुणराजानं धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याला दिलासा तर दिलाच, मात्र अनेक शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतलाय. शेतकऱ्यांच्या लाखो रुपयांच्या मालाची राख रांगोळी झाली आहे. शेतकऱ्याला 8 ते 10 लाखांचा फटका बसलाय. अतिपावसामुळे चाळीत ठेवलेला कांदा वाहून गेलाय. सोलापूर जिल्ह्यातील वडगाव काटी गावातील बाजीराव धावणे आपल्या भूसंपादित जमिनीचा मोबदला मिळावा यासाठी गेल्या 7 दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. 2001 साली त्यांची जमीन पाझर तलावासाठी भूसंपादित करण्यात आली. भूसंपादन केल्या गेलेल्या जमिनीचा मोबदला मिळाला नाहीये. जिल्हाधिकारी कार्यालयासह इतर कार्यालयांमध्ये सतत खेटे मारल्यानंतरही शासनानं दखल घेतली नाही, म्हणून बाजीराव धावणे गावातल्या देवळाजवळ उपोषणाला बसले आहेत.
केरळमधील वादळाचा परिणाम कोकण किनारपट्टीवर झालाय. सलग 5 दिवस मच्छीमारी ठप्प झाली असून 10 ते 12 कोटी रुपयांचा फटका बसलाय. निसर्गाच्या अवकृपेनं पाण्याखाली गेलेल्या केरळच्या जनतेला गेल्या 36 तासात मोठा दिलासा मिळालाय. पावसाचा जोर आता ओसरलाय. पुढच्या 4 दिवसात पाऊस हळूहळू कमी होणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. त्यामुळे पुराच्या तडाख्यात सापडलेल्या केरळच्या नागरिकांनी आता सुटकेचा निश्वास सोडलाय. दरम्यान गेल्या 48 तासात मदतकार्यासाठी उतरलेल्या एनडीआरएफ, लष्कर, नौदल आणि वायुसेनेच्या 1000 सैनिकांच्या प्रयत्नांना मोठं यश येत आहे. जवळपास 4 लाख लोकांना मदत छावण्यांमध्ये हलवण्यात आलंय, तर शेकडो टन अत्यावश्यक वस्तू आता पुरात अडकलेल्या जनतेला वाटण्यात आल्या आहेत. आणखी काही दिवस मदत आणि बचाव कार्य सुरू राहणार आहे. गेला आठवडाभर बंद असलेलं कोचीचं विमानतळ काल सुरू झालंय. काल सकाळी कोचीच्या नौदलाच्या धावपट्टीवर पहिलं व्यावसायिक विमान उतरलं आणि दुपारनंतर राज्यातल्या सर्व रेल्वे मार्गांवरची वाहतूक हळूहळू सुरू झाली आहे. केरळमध्ये गेल्या शतकातल्या मोठ्या पुरामुळे सुमारे 7 लाख लोक बेघर झाली आहेत. केरळचे 11 जिल्हे आजही पाण्याखाली आहेत. पावसाचा जोर गेल्या 36 तासात ओसरलाय, पण पाणी अजूनही ओसरत नाहीये. राज्याच्या विविध ठिकाणी अजूनही कंबरभर पाण्यातून वाट काढावी लागतीये. सध्याच्या परिस्थितीत लष्कर, वायुसेना, नौदल आणि एनडीआरएफ या सगळ्याच यंत्रणा युद्ध पातळीवर मदत कार्य करत आहेत. केरळमध्ये महिलेच्या बचावासाठी हेलिकॉप्टर एका घराच्या गच्चीवर उतरवण्यात आलं. मात्र केवळ चाक टेकवून पूरग्रस्तांना विमानात घेण्यासाठी अवघ्या 3 सेकंदांचा कालावधी होता, तरी सुद्धा हा धोका वैमानिकांनी पत्करला आणि अनेकांचे प्राण वाचवले. 42B हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं हा पराक्रम करणार आहेत लेफ्टनंट कमांडर अभिजित गरुड. चालकुडी गावात रविवारी हे थरारक ऑपरेशन झालं. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. थोडा जरी अंदाज चुकला असता तरी इथे मोठा अपघात झाला असता, मात्र काही सेकंदांच्या फरकानं अतिशय योग्य अंदाज घेत वैमानिक अभिजित गरुड यांनी हे थरारक ऑपरेशन पार पाडलं. भिवंडी शहरातील अंजूर फाटा परिसरात भिवंडी रेल्वे स्टेशन येथे रेल्वेची पाण्याची टाकी कोसळली. मालगाडीसाठी नवीन रेल्वे रूळ टाकण्यात येणार होते, त्यामुळे 2 दिवसांपासून पाण्याची टाकी खासगी ठेकेदाराकडून पाडण्यात येत होती. पोकलेननं टाकी पाडत असताना 90,000 लिटर क्षमता असलेली भलीमोठी पाण्याची टाकी पोकलेनवर पडली. या घटनेमुळे पोकलेन चालक विजय पवारनं पोकलेनमधून उडी मारली, मात्र तोपर्यंत विजय पाण्याच्या टाकीच्या खाली सापडला आणि गंभीर जखमी झालाय. नागरिकांनी त्याला तात्काळ एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलाय. 21 ऑगस्ट ते 23 सप्टेंबर दरम्यान ऐरोली आणि मुलुंड टोल नाक्यावर लहान वाहनांना टोल मुक्ती मिळाली आहे. मुंब्रा बायपासमुळे होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी हा उपाय करण्यात आलाय. महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळातर्फे हा निर्णय घेण्यात आलाय. खारघरमधील कोयना प्रकल्पग्रस्तांना वाटप करण्यात आलेला भूखंड विकासकाला हस्तांतरित करण्यात झालेल्या गैरव्यवहाराच्या चौकशीसाठी समिती नियुक्त करण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश किशोर जे रोही यांची 1 सदस्यीय समिती नेमण्यात आली आहे. खारघरमधील सर्व्हे क्रमांक 183 मधील 24 एकर जमीन राज्य सरकारच्या किंवा सिडकोच्या मालकीची होती का, या जमिनीचं वाटप प्रकल्पग्रस्तांना करण्याचा विषय जिल्हाधिकाऱ्यांच्या अखत्यारीत येतो का, या प्रश्नांसोबतच या जमिनीचं हस्तांतरण करण्यास परवानगी आहे किंवा कायद्यानुसार सरकारच्या धोरणानुसार हे हस्तांतरण झालंय का, याची चौकशी करण्यात येणार आहे. रत्नागिरी येथील मत्स्यविज्ञान महाविद्यालय कोकण कृषी विद्यापीठाला जोडण्याचा सरकारचा अध्यादेश रद्द करावा आणि महाविद्यालय नागपूरच्या पशुविज्ञान विद्यापीठाला संलग्न करण्याच्या मागणीसाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं याचिका दाखल करून घेतली आहे. मत्स्य आणि समुद्र विज्ञान विद्यापीठ व्हावं अशी मागणी जोर धरत असताना याचिकेनं त्यामध्ये खोग असण्याची शक्यता आहे. 4 महिन्यांपूर्वी मत्स्य महाविद्यालय नागपूरला जोडण्याचा विषय पुन्हा चर्चेत आला, मात्र कोणत्याही परिस्थितीत हे महाविद्यालय नागपूरला हलवू देणार नसल्याचं स्वयंसेवी संस्थांनी म्हटलंय. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ हे गेल्या काही वर्षांपासून आपल्या भोंगळ कारभारासाठी सतत चर्चेत असून यावर्षी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना त्याचा फटका बसण्याची शक्यता आहे. विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या अभियांत्रिकी महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांनी आपलं पेपर पुनर्तपासणीसाठी अर्ज केले होते. पुनर्तपासणीमध्येही चुकीचं मूल्यांकन झालं असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे. प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांचं उत्तर लिहून सुद्धा उत्तरपत्रिकेत नॉट अटेम्प्ट असं नमूद केल्यानं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता आहे. या सर्व समस्या घेऊन युवा विद्यार्थी स्वाभिमान संघटनेच्या वतीनं कुलगुरूंच्या कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. लातूर जिल्ह्यातील निलंगा इथे मुस्लिम समाजाच्या वतीनं जेलभरो आंदोलन करण्यात आलं. मुस्लिम समाजाला आरक्षण, शिक्षण, संरक्षण मिळावं या मागणीसाठी निलंगा येथील शिवाजी चौक इथे जेलभरो आंदोलन करण्यात आलं. रंगनाथ मिश्रा कमिशन आणि डॉक्टर मेहमूद रहमान कमिशननुसार मुस्लिम समाजाला आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली आहे. मुस्लिम समाजाची दिशाभूल करण्याचं काम सध्याचं सरकार करत आहे, त्यामुळे मुस्लिम समाजात शिक्षण आणि नोकरीसाठी आरक्षण आवश्यक असून शासनानं मुस्लिम समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केल्यानं निषेध करण्यात आला.
शैक्षणिक जीवनात आयुष्याचं गणित बिघडवणाऱ्या गणित विषयाबद्दलची भीती घालवण्यासाठी जळगाव जिल्ह्यातील उपक्रमशील शिक्षकांना शाळेच्या परिसरातील भिंतीवरच गणित रेखाटून 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना खेळता खेळता शिक्षण देण्याचा अनोखा प्रयत्न केलाय. पालक तसंच विद्यार्थ्यांनाही शिक्षकांचा हा उपक्रम भावलाय. मंगरुळ गावातल्या पाटील माध्यमिक विद्यालयातल्या शाळेच्या तिन्ही बाजूकडील भिंती अशा गणितानं रेखाटण्यात आल्या आहेत. पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यानं 3.5 लाख रुपयांची अफरातफर केली आहे. मोहन औसेकर असं या कर्मचाऱ्याचं नाव आहे. औसेकरनं लाडू प्रसाद विक्रीतून आलेले 3,50,000 रुपये परस्पर वापरले. मंदिर समिती प्रशासनानं ही रक्कम वसूल केली असून कर्मचारी मोहन औसेकरवर 10 दिवस निलंबनाची कारवाई केली आहे. नोकरीचं आमिष दाखवून युवकांची फसवणूक करणाऱ्या टोळीला नागपूर पोलिसांनी जेरबंद केलंय. अटक केलेल्या आरोपींमध्ये एका तरुणासह 4 महिलांचाही समावेश आहे. रितेश बैरवा हा या टोळीचा मुख्य सूत्रधार असून या सर्व आरोपींना नवी मुंबई आणि ठाणे इथून नागपूर पोलिसांनी अटक केली आहे. नोकरीबरोबरच महिलांशी मैत्रीच्या जाहिराती आरोपी वर्तमानपत्रात द्यायचे. बेरोजगारांना फसवण्यासाठी या आरोपीनं पुणे येथील विविध बँकात 28 खाती उघडली होती. ठाण्यात बसून तोही बँक खाती संचालित करायचा. केवळ 8वा वर्ग शिकलेला मुख्य आरोपी रितेश गेल्या 5 ते 6 वर्षांपासून तरुणांची फसवणूक करत होता. मात्र बदनामीच्या भीतीनं कोणीही पीडित समोर येत नव्हते. या कामात त्यानं ज्या महिला ठेवल्या होत्या त्यापैकी 4 महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. लातूरच्या केळगावमध्ये अवैध दारू विक्री विरोधात गावातल्या महिलांनी ग्रामपंचायत कार्यालयाला टाळं ठोकलं. अशा प्रकारे अवैध दारू विक्रीमुळे गावातील वातावरण दूषित झालं असून या गंभीर समस्येकडे ग्रामपंचायत कार्यालय आणि पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी ग्रामसभा चालू असतानाच विरोध दर्शवला तर महिलांनी जोरदार घोषणाबाजी करत ग्रामपंचायत कार्यालयाला टाळं ठोकलं. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी 2007 चिथावणीखोर विधानाप्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयानं उत्तर प्रदेश सरकारला नोटीस पाठवून जाब विचारलाय. गोरखपूरमध्ये 2007 दंगलीप्रकरणी सर्वोच्च न्यायालयात खटला सुरू आहे. सरन्यायाधीश दीपक मिश्रा, न्यायमूर्ती AM खानविलकर आणि न्यायमूर्ती DY चंद्रचूड यांच्या खंडपीठासमोर आज यावर सुनावणी झाली. यात उत्तर प्रदेश सरकारला उत्तर देण्यासाठी 4 आठवड्यांचा कालावधी देण्यात आलाय. पंजाब नॅशनल बँक घोटाळ्याचा मुख्य सूत्रधार नीरव मोदी हा ब्रिटनमध्ये असल्याचं समोर आलंय. ब्रिटन सरकारनंच अधिकृतरित्या ही माहिती दिली आहे. या माहितीनंतर CBI त्याच्या प्रत्यार्पणासाठी हालचाली सुरू केल्या आहेत.